आता तुम्ही एकदमच गप्प बस. मराठ्यांच्या डोक्यावर खापर पडायचं. त्यांना माहीत नाही मराठ्याजवळ किती गनिमे कावे आहेत. लय गनिमे कावे आहेत. त्यांना माहीत नाही. आमचं ठरलं इथं आले ते म्हणले तुम्ही 1 महिना द्या. आम्ही म्हणलं 40 दिवस घ्या, पण आता आरक्षणच द्यायचं, वळवळच करायची नाही. आणि मग लागली समिती कामाला त्यांची. आता आधार बनायला लागेल ना, कायदा पारित करायचा म्हणल्यावर आधार तर पाहिजे. समिती लागली पळायला. हैदराबादला जाती, तिथून माघारी मुंबईला येते, मुंबईहून परत हैदराबादला जाते, तिथून संभाजीनगरला येते, तिकडं जाते म्हणती काहीच सापड नाही. मग गेलती काय तू फिरती नुसती कशाला. इमा आणि तिला बी 15 मिनटात तिथं दिसते, 15 मिनटात त्या तिकडे दिसते लगेच. आम्ही सांगितलं तिथं मोडी लिपीत आहे, तिथं उर्दूमध्ये आहे, तिथं फारसीमध्ये लिहिलेलं आहे. त्याचा अभ्यास नेलता का? काहीच बोला ना, गप बसली. असं बोललं की 4 दिवसांनी बहुतेक अभ्यासक नेले असावं. 5000 पुरावे सापडे. 5000. आता कसं काय सापडे? आता आपलं ठरलं होतं 4 दिवसात कायदा पारित केला तर टिकणार नाही, त्याला आधार लागतो. आता 5000 पानांचा आधार द्यायचा आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्यायचं, त्याशिवाय सुट्टी नाही. तुम्ही अर्धवट देता, ते जमणार नाही.